दारू देशीच्या पुढच्या एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी दारू पॉला मॅग्लिन आणि मी आहे देशी सारंग साठे. आणि आज आपण बघणार आहोत खास मॉन्सून कॉकटेल्स. These are some warm, spicy cocktails with honey and they're going to make you feel really good in this cold, wet weather. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये दारू आहे. So today we're making hot gin toddy. First, daru desi cocktail. A nice camping mug. Cinnamon takuya. Starting with greater than gin, juniper balm. 45 ml. Medium size. Around 15 ml lemon juice. Atta moonshine midri, it's a special honey project hai. Working with bee farmers, creating local honey from local bees. Take your cinnamon, you're going to keep it in hot boiling water. Ideally, you should do this step first. Gondhal ghatlas ka saga? Mi mati khali. Mati khali? Ho. तिला दालचिनी सगळ्यात आधी घालायची होती, तिने सगळ्यात शेवटी घातली, त्यामुळे आता माती खाल्लेली. आता जसं लागेल तसं लागेल बाबा. बघ, येलो येलो कलर, पिवळा. खूप पाणी नाही, जस्ट 90 ml. डोंट ड्राउन युअर जिन. टाइम फॉर टेस्टिंग. पहिला कॉकटेल तयार आहे आणि त्या क्षणी थोडा थोडा पाऊस पडायला लागलाय, त्यामुळे आम्ही पटकन प्यायला पाहिजे, म्हणजे आज जाऊन दुसरं बनवता येईल आम्हाला. आणि हेतू असा आहे की एवढा छान पाऊस आहे तर गरमागरम काहीतरी कॉकटेल्स तुम्हाला, देशी कॉकटेल्स असे इंट्रोड्यूस करायचे. द स्मेल ऑफ द बोटॅनिकल्स इन द जिन आर जस्ट कमिंग अँड फिलिंग युअर नोज. बेसिकली जाम भारी वास मारतोय. जाऊन बसतो तिथं खाली. हॉट जिन टॉडी इज सारंग अँड आयज फेवरेट ड्रिंक when we're feeling a little under the weather. आणि मी आता का खोटं बोलू की मी हे कधी पेलो नाही, आ कसं आहे वगैरे, हे माझे सगळ्यात, म्हणजे काही ह्याच्या आसपासही काही येत नाही, इतकं फेवरेट ड्रिंक आहे. तर आता हे मी संपवतो, तोपर्यंत पॉला पुढचं बनवायला लागेल. पॉला जा किचन मध्ये काम कर. अरे यार, त्यांना मी नकोय फ्रेम मध्ये, मला मागणं असं असं करतायत कारण त्यांना मागचा धबधबा बघायचा. बघा बाबा, धबधबा बघा, मान्सून बघा. बॅक टू द मेन प्रोग्राम. ओके, सो नाऊ वी आर गोना डू आवर सेकंड कॉकटेल, हॉट बटर्ड रम. ओके, so we're going to take our same dalchini water, adding in some lavanga ani taranis. Cup madhe ek chamach sakar. आम्ही प्लास्टिकचा वापर युजली करत नाही, पण जेव्हा कॅम्पिंगला जातो तेव्हा तुम्हाला पावसामध्ये दुसरा काही पर्याय नसतो. हे प्लास्टिक रिसायकल करा, नुसतं रस्त्यावर फेकून देऊ नका जिथे असाल तिथे. आता एक चमच अनसॉल्टेड बटर. मीठ नसलेलं बटर घालायचं, नाहीतर आपलं तुम्ही अमूल बटर आपलं नेहमीचं घालाल, पावभाजीची चव यायची त्याला, नाहीतर मग हा. ओके, नाव व्हॅनिला एक्स्ट्रॅक्ट थोडीशी, चालेल. आता ओल्ड मॉन्क उघड. हे खास ओल्ड मॉन्क पिणाऱ्यांसाठी कॉकटेल आहे, ज्यांना ओल्ड मॉन्क वाल्यांना सुद्धा जर का फॅन्सी वाटून घ्यायचंच असेल तर ह्याच्याहून भारी पर्याय नाही. बघा याला अशी नाही उघडत. एक मिनिट अनुषा, कॅन यू शूट दिस? मी फ्लॉप होणार आहे पण मी सांगतोय, पहिलं म्हणजे इथून माराय. बर, हे असं खोटं आहे, असं मारून काहीच होत नाही, त्याला इथूनच उघडायला लागणार आहे. सुरीनीच हे प्लीज कापा. चल ना सारंग. झालं हे काय. वा, लेट्स गो फॉर लार्ज. त्यात आपलं पाणी होतं ज्याच्यामध्ये स्टार एनिस आणि सिनेमन होतं, त्यात लवंग वगैरे घातलेलं पाणी होतं त्याच्यात. लास्ट नटमेग.
नटमेगला काय म्हणतात सांगा? जायफळ. वा. I mean, give it a stir. तर अशा प्रकारे आपलं दुसरं ड्रिंक तयार आहे, हॉट बटर ड्रम. बट फर्स्ट मेक शुअर यू सबस्क्राइब टू भारतीय टूरिंग पार्टी भाटूपा, बिकॉज वी आर गोइंग टू गेट दिस यूट्यूब चॅनल टू 2 lakh सबस्क्रायबर्स. लाईक ती अल्फेनलिबे गोळी असते ना, आय एम सॉरी टू कम्पेअर इट टू दॅट, बट दॅट हॅज दॅट कॅरेमल बटर लाईक समथिंग दॅट यू जस्ट वॉन्ट टू टॉफी वाला फील. आणि ओल्ड मॉन्क कप तर थम्सअप बंद घालून सवय बंद करून टाकाय असं काहीतरी ट्राय करा त्याबरोबर. अप्रतिम, लास्ट टाइम वी ट्राइड इट देयर वाज अ लिटल टू मच शुगर. या, दिस इज द करेक्ट स्वीटनेस. या, आणि माझ्या मताने दिस वोंट वर्क विथ हनी. हे साखरेचंच आहे खेळ सगळा. डेफिनेटली इवन हेल्थ बिल गेली फाट्यावर चांगलंच लागतं हे. यू कुड ट्राय विथ गुड ऑल्सो. गुड, दॅट वुड बी इंटरेस्टिंग. इट विल बी व्हेरी गुड. आम्ही आज पेअरिंग्स करत नाही आहोत कशाचे. खरं तर भजी बरोबर हे सगळे ड्रिंक चांगले जातील असं आमचं मत आहे. त्यानंतर हे स्पेशली जे ड्रिंक आहे, आय फील लाईक इफ इट्स विथ सम ब्रेड काइंड ऑफ अ थिंग, आय डोंट नो व्हॉट एक्झॅक्टली, बट इवन लाईक अ प्लेन मावा केक. मावा केक, अमेझिंग. अमेझिंग. सो जस्ट हॅव इट विथ सम श्रूसबेरी बिस्किट्स फ्रॉम कायाणी. संपला विषय. बोला आता आपण काय बनवतोय. This next is a hot mulled apple cider. It's much like making chai. You make it on the pot until you're about to pour it in the glass. So we have Kimaya Brewery's apple cider here. Apple cider hai beer cha form ahe. आणि ज्यांना बिअरची कडू चव आवडत नाही त्यांच्यासाठी सायडर हा अत्यंत चांगला ऑल्टरनेटिव्ह आहे, कारण त्याला एक गोडवा येतो त्याच्यामुळे फळांमुळे ज्याच्यामध्ये ते चालू. ड्रिंक इट. आय एम जस्ट गोना पुट द होल थिंग इन सिन्स दिस इज आवर लास्ट वन फॉर द डे. आणि अजून अनेक लोक येतीलच प्यायला मुंग्यांसारखे. थोडीशी दारू गॅसवर चढवा, लक्षात ठेवा आपल्याला दुधावर साय बिअरवर साय धरू द्यायची नाहीये, तोपर्यंत उकळायचंय. अरे बंद पडला, मी करतो चालू. वॉच युअर फिंगर्स. शल आय टेक दिस ऑफ? आला का? शूटिंग चाललंय, 2 मिनिटांनी ये तिकडे जा. अरे अरे अरे, बिअर गॅसवर चढवलेली पोरीनी, गरम बिअर गॅसवर चढवलेली, आपल्याला साय धरू द्यायची नाही असं मगासपासून डिस्कशन चाललेलं आहे. ठीक आहे. दालचिनी. दालचिनी. दोन स्टार अनीस. स्टार अनीस. ब्रोकन स्टार अनीस. सो जस्ट अनीस म्हणजे तुटलेले तारे. क्लोव्स. अँड दिस इज नॉट अन इंडियन स्पाइस बट यू कॅन बाय इट, इट्स कॉल्ड ऑल स्पाइस. नाउ लिटल जिंजर. हा प्रॉपर चहा आहे. कॅन यू डू इट? यू आर अप ऑन अ हाइट. आणि आता चहा पत्ती ना. बस बस बस. वेल डन. वी वॉन्ट टू अवॉइड बॉइलिंग द ऍपल सायडर. इफ इट्स बॉइलिंग कॅन यू लुकवर काढला यार. We can get rid of this fizziness. We don't need it to be fizzy. Huh? Fizzy means that basically fesal hoon deycha nahi hai. Karan kaya techatna ma kaya hota? Alcohol nivun jato. Aani ma alcohol nivun gela tan ma daru deshi kasha labakta. Ma zahun kudla tari ruchkar mejwani wagare karyakram baga. Hai ki nahi? This cocktail is called mulled apple cider. Manje infused with spices. You can do it in a bag or you can do loose like this. But you just have to strain it after. Okay, mulled apple cider is ready, but our cocktail is not. First, aapka swad, thoda sa meat dal. Huh? Hmm? Meat? Meat? Meat nahi hai te, mad. Mad. Hmm, meat manje? Salt. Ani mad manje? Honey. Little lemon? आपका स्वाद. आपका स्वाद कुठून उचललंय तू? सम संजीव कपूर or something.
Okay, now, this is Morpheus Blue. भारतीय ब्रांडी है नहीं? ओ भारतीयच है. XO म्हणजे extra old. We'll just put a small 30 ml. चहा गाळून घ्यायचा. Ready. This is smelling so nice and spicy. अयो डेकोरेशन. डेकोरेशन. तर आपलं शेवटचं ड्रिंक तयार आहे, ह्याला काय म्हणतात? मल्ड ॲपल सायडर. मल्ड ॲपल सायडर. ओके. सो टेस्ट वाईज इट्स क्वाईट क्लोज टू तॉडी. हॉट तॉडी जशी असते त्याच प्रकारचं आहे, पण त्यामध्ये क्लिअरली तो बिअरचा फिलिंग येते. ते आय डोंट नो दॅट ग्रेन, नाही ग्रेन म्हणजे ज्याच्यामध्ये आपण गव्हाचं किंवा नो, मी सांगतो की त्या प्रकारचं फिलिंग येतं. Like the beer feeling, like grainy feeling. आता ही एक्सपर्ट सांगेल काय तरी यादत काढेल मला. But do you get the grain, like the, no? Please welcome Dinar and Prasanna. आईच्या गावात आहे तर मी चाललोय इथं चाकू. अरे चव घेऊन बघायचे कसं वाटतंय सांगायचंय, त्यात काय फिलिंग येते सांगायचंय. चीयर्स. आलोक आमच्यात सगळ्यात दारुडा. तुला दिनार म्हणायचं. दिनार दिनार सॉरी आलोक दिनार दिनार जे पात्र आहे ते दारुड्याचं पात्र आहे म्हणून तो प्यायला, नाही तर तो आधी कधी प्यायचा नाही. फारच सुंदर असं पूर्ण भिजल्यानंतर असं गरम पेय. ग्रेट. दारू देसी या कार्यक्रमामध्ये आपण आदित्य भेटलो होतो सगळेजण. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. पाऊस आला. And please share this video with your friends who are going to go out for a camping trip. 365 नावाची ही जागा आहे जिथे आमचा मागचाही व्हिडिओ शूट झाला होता, तुम्ही तो पाहिलाच असेल. हाही शूट झालाय, त्यांना खूप खूप थँक्यू. किमाया ब्रुवरीजला थँक्यू, आम्हाला हनी पाठवलं होतं मूनशाईन मिडरीजनी. अमेझिंग हनी आहे, तेही ट्राय करा. आणि जर का तुम्हाला दारू आवडत नसेल तर पाण्यात लिंबू आणि ते घालून प्या, आम्हाला आवडते. त्यामुळे मी बसतो आता. चला काय करशील? काय करशील? ओके फॉर मी, डन फॉर द डे.